third unit. In that third unit, the first topic was the viruses. So already we have started the viruses. Okay. In that we have studied about the general characteristics of viruses. आपण viruses चे general characteristics बघितले. So already we have seen what is the virus. The viruses are what? Anybody, Sheetal? What are the viruses? They are obligate intracellular parasite. Viruses are obligate intracellular parasite. So what do you mean by obligate? Obligate means what? Obligate is strictly. Rohan, strictly. They are strictly intracellular parasite. Within the cell, they will multiply and live within the cell. So they are called as a obligate intracellular parasite. What do you mean parasite? Parajivi. Depend on the host. Oh, no? Host asleshivay te jivant rahu shakat nahi. So the viruses are obligate intracellular parasite. For their growth and multiplication, they require the host. So the viruses are very, very specific for their host. Oh, no? Animal viruses ahe, plant viruses ahe, human viruses ahe, insect viruses ahe, bacteriophages la bacterial viruses ahe. They are called as a bacteriophages are what they are called as the phages of bacteria. Oh, no? Eater of bacteria. The phages kay kartat? Bacteria la infect kartat. And they bring about the lysis of the bacteria. So they are the eaters of bacteria. So these are called as a bacteriophages. So in the general characteristics, we already seen that viruses are obligate intracellular parasite. They are very, very specific for their host. So animal viruses are specific for the infection of animal. Plant viruses infect the plant. Human viruses infect the human. And the bacteriophages infect the bacteria. Insect virus infect the insect. So these are very, very specific for their host. Without host, they cannot multiply. We already said that without host, they cannot multiply. Manje kaay, Rohan? They cannot multiply. Manje kaay, ka multiply hot nahi te? So outside the living cells, they are non-living. They become crystallized. They are non-living. They become crystallized. So for the growth and multiplication, they require the host. And why is it so? Because they lack the enzymatic machinery. Ji bakicha living things madhe ahe, bacteria madhe ahe, animal madhe ahe, plant madhe ahe. Ti ji enzymatic machinery ahe, metabolic machinery ahe, growth ani reproduction sathi garjechi ahe, ti viruses madhe nahiye. So viruses lacking that machinery, in viruses that machinery is absent. So they are depend on host enzymatic or metabolic machinery. By using their own DNA and using the host metabolic machinery, they can multiply in the host and they produce their own progeny. So what they are called as intracellular, obligate intracellular parasite. Now these viruses are infectious, potentially pathogenic. It was first given by the scientist Lof, Lwoff. Lof ne agodar sangitla 1957 madhe ki viruses are infectious. Na, infect kartat and disease cause kartat. Plant asude, insect asude, animal asude, human being as. Tela kay mhantle tyanni potentially pathogenic. Pathogenic ahe, disease cause kartat. म्हणून त्याला म्हणायचं पोटेन्शियली पॅथोजेनिक. हे पहिल्यांदा कोणी शोधून काढलं? शोधून काढणारा सायंटिस्ट होता Lwoff लॉफ इन 1957. द व्हायरसेस आर द एंटायटीज होल जीनोम ऑफ विच आर इलेमेंट ऑफ न्यूक्लिक ऍसिड देन रेप्लिकेट इनसाइड द लिव्हिंग सेल्स युझिंग द सेल्युलर सिंथेटिक मशीनरी. हे शोधून काढलं ल्युरिया अँड डार्नेल इन 1968. मग कॅरेक्टरिस्टिक्स मध्ये आपण बघताना काय म्हटलं? व्हायरसेस आउटसाइड द लिव्हिंग सेल, आउटसाइड द होस्ट, दे बिकम नॉन लिव्हिंग, दे बिकम क्रिस्टलाइज, दे कॅनॉट ग्रो अँड मल्टिप्लाय. सो फॉर देअर ग्रोथ अँड मल्टिप्लिकेशन दे रिक्वायर द होस्ट एन्झायमॅटिक मशीनरी ऑर मेटाबॉलिक मशीनरी. सो दीज मशीनरी
or this enzymatic system is absent in viruses. The first criteria is that viruses are obligate intracellular parasite. They are very, very host specific. Whatever the host is there, at that time only they will grow and multiply. Third and very important is that without host machinery, without host enzymatic machinery, they cannot grow and multiply. So for their growth and multiplication, they require the host enzymatic machinery or metabolic machinery, which is very, very important for growth and multiplication of any living organism or any living things, which is in fact absent in viruses. Hello, Laksha. A characteristic zhala, tyachyashivay apan mhantlo viruses are, that is the ultra microscopic. So apan sangitle ki bacteria can easily seen under the compound microscope using the oil immersion objective. Ho na, je bacteria la apan under the compound microscope by using the oil immersion objective, tyachi morphology, tyacha structure apan baghu shakto. When viruses are again smaller than bacteria, so they are ultra microscopic, so we cannot see under the compound microscope. Even you can use the oil immersion objective, so to see the structure of viruses we require, that is the electron microscope. So under the electron microscope we can see the structure of viruses. And lecture, this is second. And third is what we called as viruses are filterable agent. And a filterable agent, they can easily pass through the filter. Ata jeva apan mhanto ki size of the bacteria is larger than viruses, viruses are smaller in size as compared to the bacteria. So ek particular that is the membrane filter is there, through that filter we can pass the particular material. हो ना, जर आपल्याला हीट सेन्सिटिव्ह हीट लेबाईल मटेरियल जर सॅनिटाईज करायचं स्टरलाइज करायचं असेल तर वी कॅन नॉट गो फॉर द ऑटोक्लेविंग. जसं सीरम असेल, एन्झाईम असेल, ब्लड असेल, वी रिक्वायर द, दॅट इज द मेम्ब्रेन फिल्टर. ह्या मेम्ब्रेन फिल्टरवर काय आहे, छोटे छोटे पोर्स आहेत, असे छोटे छोटे छिद्र आहेत, त्याच्यामधून काय होतं, बॅक्टेरिया विल नॉट पास बिकॉज बॅक्टेरिया आर लार्जर इन साईज, व्हायरसेस आर स्मॉलर इन साईज as compared to the bacteria. Manun mati easily pass through the what we called as the filter. Manun tela manache viruses are filterable agent. What they are? Filterable agent. They can easily pass through the that is the filters. So this is the fourth category, and we can say that the viruses are either DNA virus or RNA virus, whatever they possesses. So the viruses, either they contain the DNA, either they contain the RNA. If the virus contains the DNA, they are called as DNA virus. If virus contains the RNA, they are called as RNA virus. In each virus, there will be no presence of both DNA and RNA. Either they contains the DNA, either they contains the RNA. So if you imagine the structure of that virus, bacteriophages, in the head there is a we call it as a capsid, head, hexagonal structure of the bacteriophages. They possesses the head is nothing but the capsid. In that head there is a presence of either DNA or RNA. So whatever the size of capsid is very small, so it cannot occupy both DNA or RNA. So it either contains DNA, either contains RNA. Okay, ne? आपण त्या दिवशी पण सांगितलं की जी कॅप्सिडची साईज आहे, हेडची जी साईज आहे, कॅप्सिड विच पजेसेस द डीएनए और आरएनए, म्हणून त्याला म्हणायचं आपण काय म्हणतो आपण न्यूक्लिओ प्रोटीन, इट इज कॉल्ड एज अ न्यूक्लिओ प्रोटीन. मग आता त्या कॅप्सिडची साईज काय आहे, छोटी आहे, मग ते दोन्ही पण नाही राहू शकत, डीएनए किंवा आरएनए. मग आयदर इट पजेसेस डीएनए, आयदर इट कंटेन्स द आरएनए. मग डीएनए असेल तर डीएनए व्हायरस, आरएनए असेल तर आरएनए व्हायरस. आलं लक्षात? सो दिस इज कॉल्ड एज डीएनए व्हायरस और आरएनए व्हायरस according to what they contains, what is the nucleic acid present in their capsid, DNA ahe ki RNA ahe, tyachya anusar tumhi tharu shakta ki DNA virus RNA virus. Jase mi tumhala sangitle last lecture la ki covid or the corona virus is the RNA virus, so in their capsid or what we called as a head
प्रेझेन्स ऑफ व्हॉट वी कॉल्ड एज आर एन ए, हो ना, म्हणून त्याला म्हणायचं आर एन ए व्हायरस. दोज कंटेन्स द डीएनए, डीएनए व्हायरस. दोज कंटेन्स द आर एन ए, आर एन ए व्हायरस. का दोन्ही पण नाही आहेत, कारण कॅप्सिडचा आकार छोटा आहे, कॅप्सिडची साईज छोटी आहे, तर त्याच्यामध्ये दोन्हीपैकी एकच बसतं, आयदर डीएनए ऑर आर एन ए. सो डीएनए ऑर आर एन ए, इट कॉल इट कंटेन्स डीएनए कॉल्ड एज डीएनए व्हायरस, इट कंटेन्स द आर एन ए इज कॉल्ड एज अ आर एन ए व्हायरस. सो दिस इज वॉट इट इज अ दॅट बॅकग्राऊंड ऑल इंट्रोडक्टरी अबाउट द व्हायरसेस. नाव विल गो फॉर द स्ट्रक्चर ऑफ द बॅक्टेरियोफाजेस. इन दॅट यू शुड नो फर्स्ट वॉट इज द अल्ट्रा स्ट्रक्चर ऑफ द बॅक्टेरियोफाजेस. सो बॅक्टेरियोफाजेस आर वॉट दे आर कॉमनली नोन ॲज फाजेस अटॅक द बॅक्टेरियल सेल्स. म्हणजे फाजेस काय करतात, सेल्स बॅक्टेरियल सेल्सला अटॅक करतात. दे आर द इटर ऑफ बॅक्टेरिया, सो दे आर कॉल्ड ॲज बॅक्टेरियोफाजेस. नाव दिस वॉज फर्स्ट डिस्कवर्ड बाय टॉर्ट अँड डी हेरेल. टॉर्ट आणि डी हेरेलनी त्याचं डिस्कवर केलं इन 1915 अँड सबसिक्वेंटली इन 1917. इन बॅक्टेरियोफाजेस बेसिकली वी आर इंटरेस्टेड नॉट इन ॲनिमल व्हायरस, ह्युमन व्हायरसेस, वी आर इंटरेस्टेड इन द बॅक्टेरियोफाजेस. त्या बॅक्टेरियाला व्हायरसेस इन्फेक्ट करतात, त्याचं कॅरेक्टरिस्टिक्स किंवा त्याची स्टडी तुमच्या सिलेबसमध्ये इन्क्लूड केलेली आहे. सो द बॅक्टेरियोफाजेस आर वॉट दॅट बॅक्टेरिया विच गेट इन्फेक्ट बाय द व्हायरसेस. सो द बॅक्टेरियोफाजेस आर द व्हायरसेस आर द इटर्स ऑफ बॅक्टेरिया. बॅक्टेरियाला ते खातात म्हणून त्याला म्हणायचं बॅक्टेरियोफाजेस. ही जी टर्मिनॉलॉजी आहे ही पहिल्यांदा कोणी शोधून काढली 1915 टॉर्टनी आणि डी हेरेलनी 1917 त्याचं डिटेल स्टडी केलं. त्याच्यामध्ये खूप साऱ्या टाईप्स आहेत बॅक्टेरियोफाजेसचे, T2, T4, T6. दीज आर द टी इव्हन फाजेस. टी स्टँड फॉर व्हॉट वी कॉल्ड एज अ टाईप, त्या टाईपचे बॅक्टेरियोफाजेस आहे. सो दीज आर कॉल्ड एज अ टी इव्हन फाजेस. 2, 4, 6, 8 दीज आर व्हॉट वी कॉल्ड एज इव्हन नंबर, म्हणून त्याला म्हणायचं टी इव्हन फाजेस, टी इव्हन फाजेस. सो स्टडी ऑफ दिस टी इव्हन फाजेस, आयदर द स्ट्रक्चर इज द बायपिरॅमिडल, हेक्झागोनल, प्रिझम आणि टेल इज व्हॉट वी कॉल्ड एज अ सिलेंड्रिकल. जसं आपण बॅक्टेरियोफाजेसचं स्ट्रक्चर बघितलं, शेवटी मी तुम्हाला एक हे दाखवते स्लाइड, त्याच्यामध्ये तुम्हाला ते जास्त क्लिअर होईल. सो दिस इज व्हॉट वी कॉल्ड एज अ ऑलरेडी वी हॅव सीन द हेड इज व्हॉट प्रोटीनेशियस इन नेचर, कवर्ड बाय द प्रोटीन स्ट्रक्चर अँड इन दॅट कॅप्सिड देर इज अ प्रेझेन्स ऑफ द डीएनए ऑर आर एन ए. इमिडिएटली बिलो दॅट देर इज अ वी कॉल्ड एज अ कॉलर ऑर अ प्लेट. कॉलर अटॅच केलेली आहे अँड कॉलरच्या खाली टेलचा पार्ट आहे. 11वी 12वीमध्ये तुम्ही नीटचा जेव्हा अभ्यास केला, यू ऑलरेडी नो द स्ट्रक्चर ऑफ बॅक्टेरियोफाजेस व्हेरी वेल. छान तुम्ही अभ्यास केलेला आहे, छान तुम्हाला त्याच्याबद्दल माहिती आहे. आणि लक्षात, मग त्याच्या खाली टेल आहे आणि टेलला परत खाली स्पाइक्स आहेत किंवा अटॅच वन एंड टू द हेड. हेड काय आहे, हेड कन्सिस्ट विथ द प्रोटीनेशियस मेम्ब्रेन आणि त्याच्यामध्ये काय आहे मग व्हायरल डीएनए. आता हे डीएनए कसं आहे, DNA is single thread-like, double-stranded macromolecule about 50 nanometer long. अच्छा, त्याचं साईज किती आहे, खूप कमी आहे, 50 nanometer long आहे तेवढं. अच्छा, आणि टेल इज मेड अप ऑफ द अगेन फोर कंपोनंट. पहिला आहे सेंट्रल हॉलो ट्यूब आणि दुसरा आहे द कोर इज सराउंडेड बाय हेलिकल प्रोटीनेशियस शीथ. Third is at the distal end the sheath is connected to a hexagonal basal plate which is of complex structure and the plate has a pin or at every corner. Now parat the plate along with its pins is connected to 6 long thin tail fibers are the organs of attachment to the wall of the host cell. So shevti ji tail cha part ahe tithe plate ahe, basal plate mhantat tyala. त्या बेसल प्लेटला टेल असं स्पाइक सारखं स्ट्रक्चर आहे. व्हॉट इज द रोल ऑफ दॅट, इट गेट अटॅच टू द रिसेप्टर साईट ऑफ द सेल वॉल. बॅक्टेरियाच्या सेलला जर इन्फेक्ट करायचं असेल, पर्टिक्युलर साईटला ते बेस प्लेट अटॅच होतं स्पाइकच्या द्वारे आणि देन इट इन्फेक्ट द बॅक्टेरिया अँड थ्रू द टेल देर इज अ ॲडिशन ऑफ द ऑर देर इज अ इन्सर्शन ऑफ द डीएनए ऑर आर एन ए इन साईड द बॅक्टेरिया अँड देन दे ब्रिंग अबाउट द लिसिस ऑफ बॅक्टेरिया and it has the ability to produce its own progeny in there. Okay, so either the multiplication of viruses through the lysogenic cycle or the lytic cycle. The lytic madhe kay hota, bacteria
बैक्टीरियल सेल अंडरगो द लिसिस, बैक्टीरियल सेलचं रप्चर होऊन पूर्ण बॅक्टेरियोफाज पूर्ण व्हायरस स्वतःची प्रोजेनी तयार करतो, म्हणून त्याला म्हणायचं लायटिक, म्हणजे लिसिस होतं बॅक्टेरियल सेलचं आणि स्वतःची प्रोजेनी त्याच्यामुळे तयार करतो. आणि लायसोजेनिक मध्ये इंटिग्रेशन ऑफ डीएनए ऑफ पार्ट ऑफ द सम व्हायरसेस आणि सम पार्ट ऑफ द बॅक्टेरिया, म्हणजे बॅक्टेरियल डीएनए आणि व्हायरल डीएनएचं इंटिग्रेशन होऊन ते बॅक्टेरियल सेलच्या सायटोप्लाझम मध्ये तसंच राहतं. सो वेन द कंडिशन्स गेट फेवरेबल फॉर द व्हायरसेस देन अगेन इट ब्रिंग अबाउट द लिसिस ऑफ द बॅक्टेरिया. सो फर्स्ट द व्हायरल मल्टिप्लिकेशन बाय टू वेज, लिसिस आणि लायसोजेन, दॅट पार्ट वी विल दॅट इज कंटिन्यू इन द नेक्स्ट लेक्चर. डिटेल अबाउट दॅट यू कॅन इझिली सी, यू कॅन इझिली गेट वॉट इज द लायसोजेनिक अँड वॉट इज द लायटिक सायकल ऑफ द व्हायरसेस. सो बॅक्टेरियोफाजेस ऑर व्हायरसेस गेट मल्टीप्लाय बाय टू वेज, दॅट इज द लायटिक अँड द लायसोजेनिक. सो दीज टू पार्ट्स ऑर द टू मल्टिप्लिकेशन सायकल ऑर टू सायकल्स यू विल टेक इट टुमारो, बट दिस इज वॉट वी कॉल्ड एज अ इंट्रोडक्टरी अबाउट द व्हायरसेस. सो बॅक्टेरियोफाजेसमध्ये काय आहे, सुरुवातीला वरती काय आहे, हेड आहे, हेड इज कवर बाय द प्रोटीनेशियस शीथ, इट इज कॉल्ड एज अ कॅप्सिड, ओके ने. आणि मग त्याच्या खाली त्याच्या बेसला काय आहे, त्याच्या इमिडिएटली त्या हेक्झागोनल पार्टच्या खाली प्लेट आहे, प्लेटच्या खाली मग नंतर दॅट इज अ सिलेंड्रिकल पार्ट वी कॉल्ड एज टेल, टेलचा पार्ट आहे. आणि हेड मे बी द बाय पिरॅमिड हेक्झागोनल प्रिझम वेर एज द टेल इज सिलेंड्रिकल. आणि मग हे हेड कुठे अटॅच झालेलं आहे, इट इज अटॅच टू द वन एंड, टेल इज अटॅच टू वन एंड ऑफ द हेड. आणि मग खालचा जो सिलेंड्रिकल पार्ट आहे टेलचा, त्याच्या बेसला काय आहे, बेसल प्लेट्स विथ हॅव्हिंग द स्पाइक्स, स्पाइक्स सारखं आहे त्याला. आणि दॅट स्पाइक्स, व्हॉट इज द रोल ऑफ दॅट स्पाइक्स, गेट अटॅच टू द सेल वॉल ऑफ बॅक्टेरिया, म्हणजे बॅक्टेरियाला जेव्हा ते अटॅच होतील तेव्हा त्या स्पाइक्सचा रोल व्हेरी इम्पॉर्टंट, गेट अटॅच, गेट अधेर टू द रिसेप्टर साइट ऑफ द बॅक्टेरियल सेल वॉल. आणि मग थ्रू द टेल देर इज अ ऍडिशन ऑफ द डीएनए ऑर आर एन ए इन साइड द सायटोप्लाझम ऑफ बॅक्टेरियल सेल. मग कसं मल्टीप्लाय होतात, किती वेजनी मल्टीप्लाय होतात, बाय टू वेज, फर्स्ट इज द लायटिक सायकल, सेकंड इज द लायसोजेनिक सायकल. लायटिक मध्ये काय होतं आणि लायसोजेनिक मध्ये काय होतं, यू विल सी इट टुमारो, ओके. तर दिस पार्ट इज व्हेरी इम्पॉर्टंट, जनरल कॅरेक्टरिस्टिक्स ऑफ व्हायरसेस अँड द सेकंड वॉट आर द बॅक्टेरियोफाजेस. तर बॅक्टेरियोफाजेस जसं त्याचं स्ट्रक्चर टेडापॉल सारखं आहे, हेड आहे आणि नंतर टेल आहे आणि खाली काय आहे, बेसल प्लेट आणि स्पाइक्स आहे. तुम्हाला मी त्याची हे दाखवते काय स्ट्रक्चर, ते तुम्हाला ते इझिली यू विल गेट द वॉट टाईप ऑफ स्ट्रक्चर ऑफ बॅक्टेरियोफाजेस इज देअर. तर एनीबडी हॅव द डाऊट इन दिस फर्स्ट पार्टमध्ये, तर टुमॉरो विल डायरेक्टली टेक वॉट वी कॉल्ड एज अ लायटिक सायकल, म्हणजे व्हायरल मल्टिप्लिकेशन किती वेजनी होतं, किती टाईपनी होतं, टू टाईप्स ऑफ द व्हायरल मल्टिप्लिकेशन, फर्स्ट बाय लायटिक सायकल अँड सेकंड बाय द लायसोजेनिक सायकल. लायटिक सायकलमध्ये तीन चार स्टेप्स आहेत आणि लायसोजेनिकमध्ये हो ना. सो दॅट पार्ट थोडं थोडं तुम्हाला ऑलरेडी 11वी 12वीला जरी झालेला असला तरी तुम्हाला तो पार्ट थोडा अवघड वाटतो. वी विल रिपीट, वी विल टेक दॅट पार्ट अँड वी विल रिपीट इट अगेन, आलं लक्षात. आणि जर असतील तुमच्या 11वी 12वीच्या नोट्स, यू रीड ॲट होम, इट विल बी मोर क्लिअर टुमारो, इट विल बी इझी फॉर यू. सो वी विल टेक दॅट पार्ट टुमारो. सो आत्तापर्यंत तुमचं आता काल मागचं पण लेक्चर मी रिपीट केलं आहे आणि जनरल कॅरेक्टरिस्टिक व्हायरसेस यू ऑलरेडी रिटन, हे सगळ्या नोट्स तुम्हाला अपलोड केलेले आहेत. यू रीड दॅट नोट्स ट्वाईस थ्राईस, यू गेट इझिली अलॉंग विथ द पीपीटी, आलं लक्षात. So this is what we called as the general characteristics of viruses and त्याच्यामध्ये तुम्हाला general characteristics झाल्यानंतर what is the bacteriophages, म्हणजे बॅक्टेरियाला इन्फेक्ट करणारे व्हायरसेस आहे त्याला आपण बॅक्टेरियोफाजेस म्हणतो. सो दे आर द इटर ऑफ द बॅक्टेरिया, बॅक्टेरियाला लिसिस करतात, ईट करतात, म्हणून त्यांना म्हणायचं बॅक्टेरियोफाजेस. हे पहिल्यांदा कोणी शोधून काढलं, दॅट सायंटिस्ट वेअर द टॉर्ट अँड डी हेरेल, म्हणजे डी हेरेल किंवा टॉर्ट हे तुम्हाला मल्टिपल चॉईसमध्ये क्वेश्चन येऊ शकतो. सो दिस इज अबाउट द टुडेज लेक्चर. एनीबडी हॅव द डाऊट? साक्षी? नो मॅम. शीतल?
नो मैम, हाँ, टुमारो वी नो विल मैम, कंटिन्यू दैट लेक्चर. आणि आजचं तुमचं जे आता हे लेक्चर झालं आहे तेवढं लिहून झालं असेल, तर पुढचा पार्ट तुम्ही कंटिन्यू करा. मी तुम्हाला किती तारीख दिली संपवायची? 26 26 हां, 26 जानेवारीपर्यंत तुमचं आरामात लिहून होतं. म्हणजे तुम्हाला काय करायचं आहे आता, बाकीचे जे मॅडम प्रियांका गिरी मॅडम तुम्हाला नोट्स देतील कशाच्या, आयसोलेशन आणि जे सर्टिफिकेट कोर्स आहे त्याच्या, तर त्याचं तुम्हाला वेगळं रायटिंग करून त्यांना वाचायचं आहे, कारण त्या एक्झाम तुमची आहे 3 फेब्रुवारीला. तुम्हाला बऱ्यापैकी वेळ आहे आणि उद्याच्या उद्या त्यांना मी सांगते की सगळ्या नोट्स द्या, म्हणजे मुलं अभ्यासाला सुरुवात करतील. आणि ज्याचं एक्स्ट्रा लेक्चर सॅटर्डेला घेणार आहे तर त्याचा मी उद्या टाइम टेबल तुम्हाला सांगते. बरं, सॅटर्डेचं मला तुम्ही हे सांगा की सॅटर्डेचं 3 वाजेचं लेक्चर कोणाचं असतं? मॅम आमचं 3 ला कुठलं लेक्चर असतं तुम्हाला? अच्छा, झुलॉजी लेक्चर आहे का? शनिवारी आहे तुम्हाला 3 ला लेक्चर? हो मॅम. ओके, बरं, ठीक आहे. मग आता शनिवारचं आणि त्याच्याशिवाय तुम्ही कधी फ्री असता? मग 4:45 तर आपलं मायक्रोचं आहेच आहे, त्याच्याशिवाय शनिवारी इंग्लिशचं लेक्चर ऑफ असतं मॅम. हां, इंग्लिशचं लेक्चर ऑफ असतं शनिवारी. किती वाजेला? 12 वाजता. सगळ्यांना फ्री आहे मग 12 वाजेला? हो मॅम. हा, मी घेऊ 12 ला मग शनिवारच, चालेल का सगळ्यांना? चालेल. हा, तर मग मी मायक्रोस्कोपी तुम्हाला सुरू करते. आणि मायक्रोस्कोपीचा जो पार्ट तुम्हाला रिलेटेड टू एक्झाम आहे किंवा त्या पद्धतीने जे एक्झाम आपण कंडक्ट करणार आहे ऑनलाईन, तर तेवढा जेवढा पार्ट आहे तेवढा मी तुम्हाला उद्या सॅटर्डेला शिकवते, आलं लक्षात? तर मग त्याच्या नोट्स तुम्हाला उद्याच मिळतील. पण मॅडमला सांगते मी ते आयसोलेशन आणि त्याच्या नोट्स अगोदर मुलांना देऊन टाका, म्हणजे 3 फेब्रुवारीला मॅक्झिमम तुम्हाला मार्क्स मिळतील आणि एव्हरीबडी गेट द सर्टिफिकेट. हे लक्षात ठेवा की अशीच नाही आहे एक्झाम, सर्टिफिकेट मिळणार आहे आणि त्या सर्टिफिकेटचा तुम्हाला भविष्यात त्याचा उपयोग होणार आहे. म्हणून तुम्हाला मी सारखं सांगते, इट इज कंपल्सरी फॉर ऑल द फर्स्ट इयर स्टुडंट. जर काही स्टुडंट तुमचे फ्रेंड्स आलेले नसतील तर त्यांना प्लीज सांगा की ही सर्टिफिकेट कोर्सची एक्झाम आहे, क्लास टेस्ट नाही आहे. म्हणजे क्लास टेस्ट आहे म्हणून द्यायची नाही असं नाही आहे, पण ती पण महत्त्वाचीच आहे. पण हे सर्टिफिकेट कोर्स मॅक्झिमम लोक आले तर त्यांना मॅक्झिमम लोकांना सर्टिफिकेट मिळेल आणि ते नेहमीसाठी तुमच्या सगळ्या जवळ ते सर्टिफिकेट राहील. तुम्हाला 3rd इयर नंतर जेव्हा तुम्ही जॉबला वगैरे गेला तर ते तुम्हाला कामाला येईल, तर ते हे लक्षात ठेवा. आणि उद्या तुम्हाला नोट्स द्यायला लावते, ठीक आहे? एनीबडी हॅव द डाऊट? काही डाऊट आहे कुणाला? डाऊट आहे का? नो मॅम.